नमस्कार. आज आपण करणार आहोत चटपटीत मसाला चना डाळ. त्यासाठी लागणारे साहित्य: चना डाळ, तेल, जिरे आणि धणे पावडर, मीठ, तिखट आणि हळद. इथे आपण एक भांडं घेतलं आहे. त्याच्यामध्ये ही चना डाळ घेतली होती ती आपण भिजत टाकून घेणार आहोत. त्याच्यामध्ये पाणी 7 ते 8 तास आपण ही डाळ भिजवून घेणार आहोत. बघू शकता आपण इथे 7 ते 8 तास आपण डाळ भिजवून घेतलेली आहे. पूर्ण असं पाणी आपण त्यातलं काढून घेतलेलं आहे. आता आपण ही डाळ वाळवून घेणार आहोत. एक ते 2 तास आपण ही डाळ वाळवून घेत आहोत. इथे बघू शकताय आपण चना डाळ ही 1 ते 2 तास वाळवून घेतलेली आहे. इथे आपण मसाला तयार करून घेणार आहोत. त्याच्यासाठी धणे आणि जिरे पावडर घेतलेली आहे. त्याचबरोबर लाल तिखट, मीठ, हळद हे सर्व साहित्य आपण एकत्र करून घेणार आहोत. कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल हे गरम झालेलं आहे. आपण इथे डाळ तळून घेणार आहोत. बघू शकताय आपण छान अशी डाळ इथे आपण तळून घेत आहोत. छान अशी डाळ इथे तळली गेलेली आहे. आता आपण ती एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. इथे बघू शकताय आपण छान अशी डाळ आपण इथे तळून घेतलेली आहे. छान अशी कुरकुरीत झालेली आहे ही डाळ. त्याच्यामध्ये आपण जो मसाला तयार केलेला होता तो टाकून घेणार आहोत. छान असा मसाला आपण एकत्र करून घेत आहोत. बघू शकताय आपण छान असा मसाला आपण मिक्स करून घेतलेला आहे. चटपटीत मसाला चना डाळ तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास अवश्य करून पहा. सोनल रेसिपीज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.